दसरा मेळावा झाला पण त्याची चर्चा अजूनही होती, कारण ठाकरे कुटुंबातील काही व्यक्ती शिंदेंच्या दसरा मेळाव्यात दिसले. बाळासाहेब ठाकरेंच्या सून स्मिता ठाकरे, नातू निहार ठाकरे, इतकंच नाही तर खुद्द उद्धव ठाकरेंचे बंधू जयदेव ठाकरे शिंदेंच्या दसरा मेळाव्याला उपस्थित होते. एकनाथला एकटं सोडू नका असं आवाहनही जयदेव ठाकरेंनी केलं. चिपळ्या वाजवणारा एकनाथ, तो आत्ता मध्यंतरीचा एकनाथ, त्यांना जवळच्यानेच संपवलं. ह्यांना एकटं पाडून देऊ नका, हा एकटा नाथ होऊन देऊ नका, हा एकनाथच राहून द्या. माझं तर असं म्हणणं आहे की आता हे सगळं बरखास्त करा आणि शिंदे राज्य येऊन द्या. एकीकडे जयदेव ठाकरेंनी शिंदेच्या मेळाव्यातून ठाकरेंना चॅलेंज दिलं, तर दुसरीकडे याच जयदेव ठाकरेंचे पुत्र जयदीप ठाकरेंनी आपले काका म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात हजेरी लावली. जयदीप हा जयदेव ठाकरे आणि त्यांच्या पहिल्या पत्नी जयश्री कालेलकर यांचा मुलगा. तो सध्या एका मोठ्या जाहिरात एजन्सीचा क्रिएटिव्ह हेड आहे. दसरा मेळाव्याला ठाकरे कुटुंबातील तीन व्यक्ती शिंदेच्या मंचावर दिसली, तर जयदीपनं मात्र काका उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत शिवाजी पार्कवर हजेरी लावली. वडील जयदेव ठाकरे शिंदेच्या मेळाव्यात असताना मुलगा जयदीप उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याला का आला असा प्रश्न जयदीपला विचारण्यात आला. तो इंडियन एक्सप्रेस सोबत बोलताना म्हणाला, मी बाळासाहेबांचा मोठा नातू आहे, मी उद्धव काकांचा आदर करतो. दसरा मेळाव्याला सायंकाळी 6:30 गेलो. शिवाजी पार्कवर रश्मी काकू आणि आदित्यला भेटलो. मी माझ्या वडिलांच्या संपर्कात नाही, मला माझ्या आईनं वाढवलंय. माझा नेहमी माझे आजोबा बाळासाहेब ठाकरेंना पाठिंबा होता. शिवसेनेच्या या कठीण काळात माझ्या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे. 40 आमदार फुटून गेल्यानंतर शिवसेनेत अनेक नवीन लोकांना संधी देण्यात आली. यातच आता उद्धव ठाकरेंचे पुतणे जयदीप ठाकरे शिवसेनेतून राजकारणात एंट्री करतील का, उद्धव ठाकरे त्यांना शिवसेनेत संधी देतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, मुंबई तक.